नमस्कार मंडळी, आज मी एका वेगळ्या विषयावरती हा व्हिडिओ करतेय. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना लिहिलेलं धडाडीचं पत्र. एरवी आपण सामान्य नागरिक म्हणून राजकारणी किंवा राजकारणातील वेगवेगळ्या विषयांवरती टीका करण्यासाठी पुढे सरसावतो. पण जर का आपल्या मनातले प्रश्न थेट एका आपल्या नेत्यानेच जर का मांडले तर त्याचं कौतुकही तेवढं चार चौघांमध्ये करायला कुणीही मागे पुढे पाहू नये, म्हणून आजचा व्हिडिओ. म्हणजे मुळात देशद्रोहाचा आरोप असलेली व्यक्ती ताठ मानेने पुन्हा आपल्या सरकारी कामकाजात कशी काय करू शकते, हा एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या मनात प्रश्न होताच. पण आपल्या मनातले प्रश्न हे कधीतरी मनातच राहतात. पण नुकतंच आपल्या फडणवीसजींनी जे पत्र लिहिलं